बघोल मराठी चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तलाठी भरतीसाठी आपण भूगोल या विषयासाठी इयत्ता 5वी पासून सुरुवात केली आहे। आपण बेसिक पासून कन्सेप्ट सर्व क्लिअर करणार आहे। तर आजचा आपला हा 12वा लेक्चर आहे सर्वांसाठी अन्न, इयत्ता 5वी परिसर अभ्यास भाग 1 मधील। तर बघा, या चॅप्टरमध्ये आपण काय करणार आहोत, सर्व चॅप्टर रीड करणार आहोत। त्यामध्ये तुम्हाला इम्पॉर्टंट पॉईंट मी सांगणार आहे आणि कशा प्रकारे त्यावर तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात हे आपण बघणार आहोत। सर्वांसाठी अन्न, तर बघा शेती, सर्वात पहिला पॉईंट आहे शेती। शेतीचे हंगाम, तर शेतीचे हंगाम किती असतात? 2 असतात, ठीक आहे। बघा, वनस्पतीपासून आपल्याला अन्न मिळते, त्यासाठी शेतांमध्ये पिकांची पेरणी व बागांमध्ये फळझाडांची लागवड केली जाते। भारतात सुमारे 60% भूभाग शेतीसाठी वापरला आहे। तर तुम्हाला इथे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारतामध्ये सुमारे किती टक्के भूभाग शेतीसाठी वापरला आहे? तर किती? 60%। हे लक्षात ठेवायचे तुम्हाला, 60%। त्यानंतर बघा, ऋतुमानाप्रमाणे वर्षभरात शेतीचे 2 प्रमुख हंगाम असतात। तर कोणते 2 हंगाम असतात? खरीप हंगाम आणि रब्बी हंगाम। जून ते ऑक्टोबर पर्यंतच्या हंगामास काय म्हणतात? खरीप हंगाम। तर खरीप हंगाम कोणत्या महिन्यात असतो हे तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो। काही महिने दिलेले असतील तर कोणता? जून ते ऑक्टोबर, किंवा तुम्हाला डायरेक्टली विचारला जाऊ शकतो जून ते ऑक्टोबर पर्यंतचा हंगाम कोणता? तर खरीप हंगाम। या हंगामात पावसाच्या पाण्याचा प्रत्यक्ष वापर होतो। तर खरीप हंगामात पावसाच्या पाण्याचा वापर होतो, प्रत्यक्षात वापर होतो। त्यानंतर बघा, ऑक्टोबर ते मार्च पर्यंतच्या हंगामाला काय म्हणतात? रब्बी हंगाम म्हणतात। ऑक्टोबर ते मार्च पर्यंतचा हंगाम म्हणजे काय, हा असा प्रश्न विचारला तर रब्बी हंगाम, ठीक आहे। या हंगामात जमिनीतील मुरलेले पावसाचे पाणी, परतीचा मान्सून आणि पडणारे दव यांचा उपयोग होतो। याशिवाय मार्च ते जून मध्ये जी पिके घेतली जातात त्यांना उन्हाळी पिके म्हणतात। बघा, उन्हाळी पिके कोणत्या महिन्यात घेतली जातात? तर मार्च ते जून मध्ये ही जी पिके घेतली जातात त्यांना उन्हाळी पिके म्हणतात। हा एक प्रश्न तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे। त्यानंतर शेतीची कामे, आपल्या शेतीला पीक चांगले वाढावे असे प्रत्येक शेतकऱ्याला वाटते। पीक चांगले वाढले तर त्यापासून त्याला उत्पन्नही अधिक मिळते। भरघोस शेती उत्पादनासाठी उत्तम जमीन, उत्तम बियाणे व खते तसेच पाण्याची उपलब्धता असावी लागते। मशागतीचे कामे करणे आवश्यक असते। त्याचबरोबर शेतीतील पिकांचे संरक्षण करावे लागते आणि शेवटी हाती आलेल्या धान्याची सुरक्षित साठवण करावी लागते। या सर्वच प्रक्रिया महत्त्वाच्या असतात। बघा, किती प्रकारे काम करावं लागतं। आपल्या देशातील लोकसंख्या वाढत असली तरी सर्वांच्या अन्नाची गरज भागवली जात आहे। शेतीच्या सुधारित पद्धतीचा वापर केल्यामुळे हे शक्य झाले आहे। त्यानंतर बघा, पारंपरिक शेती, पूर्वापार पद्धतीने शेती करताना बैलाने ओढायची नांगर। तर बघा, आता आपण ट्रॅक्टरने शेत नांगरतो, पहिले कसे बैलाने ओढायचे नांगर, औत वगैरेचा वापर केला जाते। तसेच शेताला पाणी देण्यासाठी मोटेचा वापर होत असे। तर आता बघा, आपण मोटर लावली तरी आपल्याला विहिरीतून वगैरे पाणी काढता येतं। पहिले मोटेच्या साहाय्याने काढलं जायचं, म्हणजे एका दोरीला बैलाला बांधलेला असे, तो बैल जसं गोल फिरेल तसं ते पाणी वरती ओढल्या जाईल, ते पाणी शेताला देत असे। याप्रमाणे मोटेचा वापर करत असे। कापणी, मळणी इत्यादी कामे शेतकऱ्याचे कुटुंब स्वतः किंवा बैलाच्या मदतीने करत, परंतु आता शेतकरी ही सर्व कामे यंत्राच्या साहाय्याने करत आहे। बघा, जमीन नांगरणी, बघा इथे तुम्हाला चित्रात दिसते जमीन नांगरण्यासाठी कसा बैलाचा आणि नांगराचा वापर केलेला आहे। बघा, शेतीचे सुधारित तंत्रज्ञान, सुधारित बियाणे, पूर्वी एका हंगामात तयार झालेल्या पिकांचे बियाणे सुरक्षित ठेवून पुढील हंगामात वापरण्याची पद्धत होती। म्हणजे या हंगामात वापरलेले बियाणे सुरक्षित ठेवून पुढच्या हंगामात वापरत होत असे, त्यापासून मिळणारे उत्पादन कमी असे। आता संशोधन करून सुधारित बियाणे तयार केले जातात। ज्वारी, गहू, भात, भुईमूग अशा प्रत्येक पिकाचे सुधारित बियाणे बाजारात मिळते। ही बियाणे अधिक पीक देतात, किडीला बळी पडत नाही। तसेच काही बियाणांपासून पिकांची वाढ झपाट्याने होते। काही बियाणे कमी पाण्यातही भरघोस पीक देतात। त्यानंतर सिंचनाच्या आधुनिक पद्धती, सिंचनाच्या आधुनिक पद्धती, योग्य वेळी पुरेसे पाणी मिळाले तर पिकाची वाढ चांगली होते। पावसाबरोबरच नदी, तलाव, विहीर यातील पाण्याचा उपयोग
शेतीसाठी केला जातो. नद्यांवर धरणे बांधून तसेच पावसाचे पाणी अडवून पाणी साठा केला जातो. असे केल्याने भूजल पातळी ही वाढते. पिकाला पाटाने पाणी देण्याची पूर्वापार पद्धत आहे, परंतु या पाटातून वाहणाऱ्या पाण्यापैकी बरेच पाणी जमिनीत जिरते किंवा त्याचे बाष्पीभवन होते. त्यामुळे खूप पाणी वाया जाते. अशा सिंचनाच्या आधुनिक पद्धतीचा वापर केला जात आहे. यामुळे पाण्याची बचत होते. ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन या सिंचनाच्या आधुनिक पद्धती आहेत. तर ठिबक सिंचन पद्धतीमध्ये छिद्रे असलेली नलिका वापरतात. त्यामुळे पिकांच्या मुळाशी आवश्यक तेवढे पाणी ठिबक असते. उपलब्ध पाण्याचा पुरेसा वापर होतो. तर बघा, तुम्ही बघितलंच असेल ठिबक सिंचन. ठिबक सिंचनमध्ये कसं एक पाईप असतो, सर्व झाडांना पाईप असतो, तिथे एक छिद्र केलेलं असतं, ते छिद्रातून पाणी थेंब थेंब पडत असतं. त्यानंतर बघा तुषार सिंचन. तुषार सिंचन म्हणजे पद्धतीमध्ये लहान मोठ्या कारंज्यांमधून पिकांवर पाणी फवारले जाते. इथे बघा चित्र तुम्हाला दिसतच आहे. त्यानंतर खते. जमिनीमध्ये 30 पिके घेतली गेल्यास जमिनीची सुपीकता कमी होत जाते. म्हणून आपल्याला मातीत खते मिसळून मातीची सुपीकता वाढवावी लागते. त्यामुळे पिकांना योग्य त्या पोषक द्रव्याचा पुरवठा होतो. नैसर्गिक खते आणि रासायनिक खते अशी 2 प्रकारची खते असतात. तर कोणत्या 2 प्रकारची खते असतात? नैसर्गिक आणि रासायनिक. हे पण तुमच्यासाठी महत्त्वाचे, तुम्हाला माहिती पाहिजे. त्यानंतर बघा नैसर्गिक खते ही निसर्गात उपलब्ध असलेल्या पालापाचोळा व शेण अशा पदार्थांचा वापर करून मिळवतात. आणि रासायनिक खते म्हणजे कृत्रिम खते. रासायनिक खताला काय म्हणतात? तर कृत्रिम खते. हा पण एक पॉइंट बनतो तुमच्यासाठी. या खतांमध्ये शेतीला उपयुक्त अशा विविध रासायनिक घटकांचे नेमक्या प्रमाणात केलेले मिश्रण असते. पूर्वापार शेती पद्धतीत शेणखत, लेंडी खत, हिरवळीचे खत, कंपोस्ट खत आणि नैसर्गिक खताचा वापर केला जाय. परंतु उत्पादनात ते शीघ्र व अधिक वाढ होण्यासाठी वापरलेल्या रासायनिक खताचा वापराचे तोटेही लक्षात येऊ लागले. रासायनिक खताचा बेसुमार वापर झाल्यामुळे अतिरिक्त खते जमिनीत शिल्लक राहतात. त्यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते. अशा जमिनीत धान्य उत्पादन घटते. शेतीसाठी पाण्याचा अतिवापर केल्याने जमीन क्षारपड होत आहेत. ज्या भागामध्ये मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध आहे त्या ठिकाणी क्षारपड जमिनीचे प्रमाण वाढलेले दिसते. उदाहरणार्थ धरण क्षेत्रालगतच्या जमिनी, नदीकाठच्या जमिनी क्षारपड झाल्यास मातीचे परीक्षण करून जमिनीतील कमतरता भरून काढण्यासाठी आवश्यक ते घटक टाकता येतात. त्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते, परंतु त्यात वेळ आणि पैसा वाया जातो. त्यामुळे जमीन क्षारपड होऊ नये म्हणून पाणी व रासायनिक खतांचा अतिवापर टाळणे चांगले. पिकांचे संरक्षण. त्यानंतर बघा पिकांचे संरक्षण. किडीमुळे किंवा रोग पडून पिकाचे नुकसान होते. यावर उपाय म्हणून कीड आणि रोगजंतू मारणारे कीटकनाशके पिकांवर फवारली जातात आणि बियाणे पेरण्याआधी त्यावर औषध चोळतात. बघा, पीक खराब होऊ नये म्हणून त्याच्यावर औषध चोळले जाते. बियाणे पेरण्याआधी त्यावर औषध चोळले जाते, फवारणी केली जाते. त्यानंतर बघा धान्याची साठवण. इथे तुम्हाला चित्र दिसते कीटकनाशक फवारणी कशी करता. त्यानंतर बघा धान्याची साठवण. शेतीतील उत्पादन वाढवण्याबरोबरच शेतातून मिळालेले धान्य नीट साठवणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. धान्य साठवण्याच्या कोणत्या पद्धती वापरतात? बघा धान्य साठवण्यासाठी कोणत्या पद्धती वापरतात? शेतकरी हाती आलेले धान्य उन्हात चांगले वाळवून पोत्यात भरतात. ही पोती घरात किंवा विक्रीनंतर गोदामामध्ये किंवा दुकानांमध्ये ठेवणे मोठ्या प्रमाणात साठवली जातात. साठवलेल्या धान्याची नासाडी 2 प्रकारची होते. तर कोणत्या 2 प्रकारे? कीड, मुंगी व उंदीर, घुशी यांच्यामुळे धान्याची खूप नासाडी होते. तसेच दमट व कोंदट जागी धान्य साठवल्यास धान्याला बुरशी लागून ते खाण्यालायक राहत नाही. त्यामुळे बघा इथे गोडाऊनमध्ये तुम्हाला धान्य साचवलेले दिसते. कीड मुंगींचा उपद्रव होऊ नये म्हणून धान्य साठवणीच्या जागी योग्य ते औषध फवारतात किंवा धान्य साठ्यासोबत पसरतात. धान्य साठ्यात कडुलिंबाची पालाही घातला. धान्य साठ्यात ठेवण्यासाठी काही संरक्षण औषधही बाजारात मिळतात. त्यांच्या वासाने धान्याला कीड लागत नाही. धान्याला बुरशी लागू नये म्हणून धान्य साठवण्याची जागा नेहमी कोरडी ठेवतात. तसेच तेथे हवा खेळती राहील याची काळजी घेतली जाते. बघा इथे कडुलिंबाचा पाला दाखवलाय तुम्हाला.
तुम्ही तुमच्या घरी पण बघितलं असाल की धान्य जेव्हा साठवतं तेव्हा धान्य साठवण्यासाठी जे औषध भेटतं कीड लागू नये वगैरे, त्यासाठी इंजेक्शन औषध किंवा तुम्ही कडुलिंबाचा पालाही ठेवत असाल. त्यानंतर बघा अन्न संचय आणि पर्यावरण संवर्धन. माणसाप्रमाणेच इतर काही सजीवही अन्नसाठा करतात. विविध सजीवांची अन्नसाठा करण्याची पद्धत वेगळी असते. उदाहरणार्थ मुंग्यांसारखे कीटक अन्नाचा संचय करतात. तसेच मधमाशा फुलातून मिळवलेले मकरंद मधाच्या रूपात पोळ्यांमध्ये साठवून ठेवतात. खारीसुद्धा वृक्षांच्या बिया साठवून ठेवतात. अशा प्रकारे अन्नसंचय केल्यामुळे या प्राण्यांना आवश्यक त्यावेळी अन्न उपलब्ध होऊ शकते. बघा इथे तुम्हाला मधमाशी दाखवले, त्यानंतर खारुताई दाखवले. वनस्पती त्यांना लागणाऱ्या अन्नाची निर्मिती सतत करत असतात, तरीही अन्नाचा साठा करणाऱ्या काही वनस्पती निसर्गात आढळतात. तुम्ही वनस्पतीचे निरनिराळे कंद पाहिले आहेत. कांदा, लसूण, बटाटे, आले हे कंद म्हणजेच त्या वनस्पतीच्या खोडाचा भाग होय. रताळे, मुळा, गाजर, बीट ही त्या वनस्पतींची मुळे आहेत. या भागांमध्ये या वनस्पती अन्नसाठा करतात. आपणही आपल्या घरात गरजेपुरता अन्नधान्याचा साठा करत असतो. भारतात सुधारित शेती तंत्रज्ञानामुळे मुबलक धान्य उत्पादन होत आहे. हे धान्य मोठमोठ्या गोदामात साठवले जाते. एखाद्या वर्षी पूर, अवर्षण, वादळे, गारपीट अशा आपत्तीमुळे शेतीचे प्रचंड नुकसान होते. भूकंपासारख्या आपत्तीमुळे लोक विस्थापित होतात. त्यांनाही अन्नधान्याची कमतरता भासते. अशा वेळी गोदामातील अन्नसाठ्याचा उपयोग होतो. त्यानंतर बघा हरित क्रांती म्हणजे काय? आज आपला देश अन्नधान्य संदर्भात स्वावलंबी आहे. त्याचबरोबर गरजेहूनही अधिक पिकलेले धान्य आपण परदेशात निर्यात करू शकतो. आपल्या देशात धान्य उत्पादनात झालेल्या प्रचंड वाढ म्हणजेच हरित क्रांती नावाने ओळखले जाते. बघा हरित क्रांती म्हणजे काय हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्यानंतर बघा विज्ञान प्रसारक आणि शेतकरी यांच्या एकत्रित प्रयत्नामुळे ही हरित क्रांती घडून आली. गहू व तांदळाच्या बियाणात सुधारणा घडवून आणून हरित क्रांती करण्याचे श्रेय कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर M.S. स्वामीनाथन यांच्याकडे जाते. तर बघा हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. हरित क्रांतीचे श्रेय कोणात जाते? तर कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर M.S. स्वामीनाथन यांच्याकडे जाते. त्यानंतर बघा अन्न सुरक्षा. बघा इथे तुम्हाला दाखवले डॉक्टर M.S. स्वामीनाथन. अन्न सुरक्षा. अन्न ही आपली मूलभूत गरज आहे. प्रत्येकाला आवश्यक व पुरेसे अन्न मिळावे या हेतूने अनेक देशांनी अन्नाची हमी देण्यासाठी कायदे केले आहेत. ते अन्न सुरक्षेचे कायदे म्हणून ओळखले जातात. 2013 मध्ये आपल्या देशाने अन्न सुरक्षेचा कायदा केला. यामुळे कुपोषण, उपासमार, भूकबळी इत्यादी समस्यांचा सामना करणे शक्य झाले आहे. कृषी सहाय्यक उपक्रम. तर कृषी सहाय्यक उपक्रम बघा, या उपक्रमाद्वारे शेतकऱ्यांना शेती संबंधी आधुनिक तंत्रज्ञान, जलसिंचन सोयी, सुधारित बियाणे, विविध खते व कीटकनाशकांचा वापर इत्यादी माहिती मिळते. शेतकरी आता हवामानाचा अंदाज, शेतीविषयक माहिती कृषी सहाय्यक केंद्रातून मिळवतात. कृषी सहाय्यक केंद्रातून माहिती घेणारा शेतकरी. बघा इथे तुम्हाला चित्रात दाखवलं. याशिवाय त्यांच्यासाठी शेती शाळाही सुरू करण्यात आली आहे. या शाळात शेतकरी कुटुंबातील सदस्य शेतीविषयक नवीन तंत्रज्ञान शिकतात. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातूनही प्रदर्शन भरवण्यात येतात. शासनाच्या कृषी विभाग, कृषी विद्यापीठे, दूरदर्शन, वर्तमानपत्रे, शेतीविषयक विविध नियतकालिके, शेतीवर आधारित विशेषांक यांच्या मार्फत आधुनिक शेतीचा प्रचार व प्रसार केला जातो. सर्व शेतकऱ्यांना सुधारित पद्धती वापर भरघोस उत्पन्न घेणे शक्य झाले आहे. संपूर्ण देशाला याचा फायदा होत आहे. त्यानंतर बघा माहिती आहे का तुम्हाला सेंद्रिय शेती. नैसर्गिक पदार्थ वापरून केलेल्या शेतीला काय म्हणतात? सेंद्रिय शेती. हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. सेंद्रिय शेती म्हणजे काय? तर काय नैसर्गिक पदार्थ वापरून केलेल्या शेतीला काय म्हणतात? सेंद्रिय शेती म्हणतात. हा पारंपरिक शेतीचा एक प्रकार आहे. या शेतीमध्ये जमिनीतील पोषक तत्वे टिकून राहतात. अशा शेतीमध्ये वापरलेले कीटकनाशकेही आपल्या शरीरावर दुष्परिणाम करत नाही. या शेतीमध्ये उगवलेले अन्नधान्य
कसदार असते, याशिवाय ती चवीलाही उत्तम असते. त्यामुळे सेंद्रिय शेती करणे शेतकरी पसंत करू लागले आहेत. या शेतीमध्ये वनस्पतींपासून व प्राण्यांपासून मिळणाऱ्या खतांचा वापर केला जातो. या खतांमध्ये हाडांचा चुरा, मासळी, शेणखत, प्राण्यांची मलमूत्रे तसेच वनस्पती व प्राण्यांचे कुजलेले अवशेष इत्यादींचा समावेश असतो. त्यानंतर बघा आपण काय शिकलो, शेतीचे खरीप व रब्बी हे प्रमुख हंगाम आहेत. हे हंगाम तुम्हाला लक्षात ठेवायचे आणि त्यांची महिने. सुधारित शेती तंत्रज्ञानामुळे अन्नधान्य उत्पादन वाढ होते. कृषी सहाय्यक उपक्रमाद्वारे शेतकऱ्यांना शेतीविषयक नवीन तंत्रज्ञानाची माहिती मिळते. तर याच प्रकारे आपलं हे लेक्चर येथे संपलं आहे. जर तुम्ही अजूनही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. थँक्यू.